सापास करूंगा आज भितर सांगल्यात म्हणतो जाऊन तुका पहिलो क्वेश्चन विचारता तुका तू त्या भोयलाचो ओनर जाऊन तू यांचाचो कुयदाद कित्याक करूंक ना ताका सारको बांदून कित्याक करूंक ना गोवा वॉन्ट्स टू नो तिच्या बांधू ना तू जाणा हांवें बांधू ना न्हू तेच हांव तुज्या लागीं विचारता गोवा वॉन्ट्स टू नो आय वॉन्ट्स टू नो दिस इज माय चॅनल युअर चॅनल मी घरा करतोय मरे कित्याक घेतलेला I'm asking you. Okay. दुसरा क्वेश्चन तुका तू त्याचा शेजारी जाऊन इतल्या लोकांक लुकसाण झाला त्याचा कोण फायदो त्याचा कोण जबाबदार अरे तुम्ही आता भोयला लागून झगडी करताय ते गोंयासारखे दूध येईना गोंयासारखे नुस्तें येईना गोंयासारखे व्हेजिटेबल येईना हेच ते बरे बोळ बोळ किती होते आता गोंयान दूध मेळा करून भाजी कोण टमाट खाती नाही तुगे मुळे कितें माझे मुळे आगे मुझे धागा होट काढा हा तुझे म्हणून सुद्धा की मुझे गोय ते सगळे हात म्हणून तुझे टमाटा भाजी सगळी गोय येईना ती मुझे गोय खाता Please control yourself. This is my channel. You sit down. Control. You sit down. Goa wants to know. Goa wants to know. तू सांग. तू काय किती सांगपाचं असं? Tell me. अरे बाबा वाक्य तो बरा त्याचे हित वरांचे बोल मी बाय सांगेलो घट्या तो वाक्य बरा नो वरांचे रितनांगे चोळा गे माउंटेन गेलो वाक्य बरा इकरानाचे तुम गेलो मुट्टा गोयला और मेजू बटाई गोयला गोळ्या तुझ्या बटा अरे तू नाक झालो की सुसुरी सदाई अरे गोय कोण सोद्या रस्त्या पंडपळ आहे ते कोण चाय मध्ये गोयला लागो सोबटायचे मातू काल हा तुझे मुली किती ओ माझे मुली तुझे मुली किती रस्त्या होण पळे गोया तुझे मुली किती मुझे गोयला काय ये होण मुझे गोयला नाही Postman, you sit down. You sit down. बाबा तू सांग नका त्याची जबाबदारी कोण त्याचा पाडो त्याचा बोय रस्त्यावर इतल्या लोकांक कितें करपाक जबाबदारी कोण जबाबदारी तो हांव तुझे तुझे गोयला एक पाट सिंग मारलो रे आणि दुसरे पाट मारले पुण्या दोन तुझे गोयलाचे बस किती Ladies and gentlemen, Gentlemen and ladies, no take I Power, Goa wants to know. Karnataka wants to know. Goa wants to know. Karnataka wants to know why your Gandhi coming Goa. This is my channel. Don't fight with me. अरे सुन्याचा. Power, मोकळे हात किती जायचं का? काटा हट काढला. तू माझ्या चॅनलला येऊन बसले. I am not cameraman. Shoot him. तू बघितलं माझं का? Goa wants to know. Shoot him directly. Shoot, तू मला shoot करू शकता. हा? त्याचं होट काढले. हा? वो channel कोकणी व इंग्लिशी. कोकणी आणि माझी कोकणी झालं तर मला इंग्लिश शिकवलं येतात. त्याचे Goa wants to know. मग त्याच्यामुळे गोळ्या जणांना बसून देतात. गोया जाणं जाऊ शकता. तुझा बोय तुझा बोय रस्त्यात पावलो कसो Goa wants to know. I wants to know. ओके गेलो होय रस्ता कसं पावला मी अरे तू बॉस रे का अक्का ते कदा तू सांगता आप सांगा गोवा wants to know. तू म्हणतो इंग्लिश तुम्ही मला कित्याक पिजलो मुगा पोतून इचाय तुम्ही मला कित्याक पिजलो गोवा wants to know.